मी धनश्री हाऊस क्वीन मध्ये तुमचं खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू. आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप खास आहे आणि मी माझी पिरियड स्टोरी पण सांगणारच आहे. त्यासोबतच मी आता सध्या कोणती काळजी घेते पिरियड्सच्या दिवसामध्ये, त्यावेळी का गोष्टी सगळ्या बॅन होत्या, म्हणजे माझ्यावेळी काय काय गोष्टी घडल्या होत्या, ती स्टोरी मी सांगणार आहे. जेणेकरून ज्या मुली ज्या टीन एज मध्ये आहेत त्या मला पाहत असेल तर त्यांनाही समजेल. आणि आपण कसं करतो, पिरियडच्या दिवसामध्ये खूप लपून छपून बसतो, म्हणजे स्कूलला जाताना कॉलेजला जाताना आपल्याला त्रास होतो, तर त्या गोष्टी पण आपण कशा टाळू शकतो आणि त्या 5 दिवसांमध्ये सुद्धा आपण फ्री कसं राहू शकतो. कारण मी नशिबवान समजते की मला पिरियडचा त्रास होत नाहीये, मी 1-2 वेळा सांगितलं सुद्धा आहे, आणि मी लाईफ माझं इझी कसं केलं हेही मी सांगेन. आणि सध्या मी पॅड्स कुठले वापरते ज्यामुळे मला कम्फर्ट झोन होतो, माझा कम्फर्ट झोन चांगला तयार झालाय. आणि मेन रात्रीच्या वेळी सुद्धा आपल्याला खूप लिकेज होतं आणि आपल्याला समजत नाही, आपल्याला स्टेन वगैरे होतो, त्यासाठी सुद्धा काय करायचं हेही मी सांगेन. इन्व्हर्टिंगचे रिलॅक्स नाईट पॅड्स जे मी रात्रीच्या वेळी युज करते त्याच्याबद्दलही नंतर सांगेन. त्यासोबतच काही अंधश्रद्धा ज्या आहेत त्यावेळी तशा का होत्या हेही मी सांगेन. आणि हो, माझी जी स्टोरी आहे तर ती मी मला माहित नाही ह्या आधी सांगितली की नाही, कारण खूप साऱ्या गोष्टी मी विसरून जाते, त्यामुळे ह्यावेळी मी ती गोष्ट छोटीशी अशी जी आहे ती सांगणार की मी कसं फील केलं होतं त्यावेळी. आणि मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा की तुम्हाला तुमच्या वेळी माहित होतं का, कारण मी इथे सांगते की मला पिरियड्स म्हणजे काय माहित नव्हतं. हो, ते मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे, पण तुम्ही मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. कारण आता बऱ्यापैकी गोष्टी खूप साऱ्या सुसह्य झालेल्या आहेत, खूप सारे शिक्षण दिलं गेलेलं आहे, कारण बऱ्यापैकी गोष्टी अगदी नॉर्मल आहेत सगळ्या बाबतीमध्ये. तुम्ही मला सांगा की हे तुमच्या वेळी माहीत होतं का. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्याला हे नव्हतं, पण आपल्या मुलींच्या वेळी किंवा आपल्या होणाऱ्या मुलींच्यासाठी आपण हे नक्कीच करू शकतो काही गोष्टी. पिरियड्स, मासिक पाळी किंवा मेन्स्ट्रुअल सायकल जे आपल्याला दर महिन्याला फेस करावं लागतं, त्यामध्ये काही आपण अंधश्रद्धा पण म्हणू शकतो आणि काही गोष्टी आपण स्वतःहून असं ओढवून घेतलेल्या आहेत. आणि ह्यावेळी म्हणजे होत्या, त्यावेळी होत्या, पण आता बऱ्यापैकी त्या कमी झाल्यात. यामध्ये माझी स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे, त्यावरून काही गोष्टी मी शिकलेली आहे की मंदिरात का जाऊ देत नाहीत किंवा पूजा का करायची नसते, साईडला का ठेवत होते त्यावेळी. आता माझी एक मैत्रीण खूप जवळची होती, तिला तरी म्हणजे एका रूम मध्ये ठेवलं जायचं आणि सगळं जेवण वगैरे 5 दिवस तिला तिथेच, आणि ती वैतागून जायची त्यावेळी, कारण तेव्हा मोबाईल पण नव्हते की कंटिन्युअसली आपण टाइमपास करू असं. त्यावेळी म्हटल्यानंतर एक 15 वर्षाच्या मागे, तर माझी स्टोरी जर म्हणाल तर मी इथे सांगेन, मला खरंच माहित नव्हतं की मेन्स्ट्रुअल सायकल म्हणजे काय असतं. कारण आता जसं बऱ्यापैकी आपण शिकलोय आणि बऱ्यापैकी आपण ह्या गोष्टीविषयी उघडपणे बोलतोय, काही प्रॉब्लेम्स असतील, कारण खूप सारे त्रास एकेकींना इतके क्रॅम्प्स वगैरे येतात, ब्लीडिंग होतं किंवा ह्या सगळ्या गोष्टी, क्लॉट येणं, ह्या सगळ्या गोष्टी येतात, आणि तेव्हा आपण उघडपणे बोलूच शकत नव्हतो, ना आपल्या आईशी, ना आपल्या बहिणींशी, ना बाकी कोणाशी, मैत्रिणींशी थोडंफार बोलणं व्हायचं. 8वीत असताना मी माझ्या काही मैत्रिणींचे पिरियड्स आले होते आणि त्यांचं डिस्कशन सुरू असायचं आणि मी म्हणायचं पिरियड्स म्हणजे काय, तर त्या तुझे अजून पिरियड्स आलेले नाहीत, तर मला ते वाटायचं नक्की काय असतं. कारण माझी मम्मी पण एवढी तेवढी शिकलेली नव्हती की ती एवढी अशी उघडपणे बोलू शकत होती त्यावेळी, आणि त्यामुळे मला हे माहीत नव्हतं. आणि मला वाटतं मी 8वी ते 9वी जाताना मे महिन्याच्या दरम्यान काहीतरी पिरियड्स आलेले, मला ते माहीत नव्हतं की हे पिरियड्स असतात, ब्लीडिंग होतं. जेन्युअनली मी सांगते की मला खरंच पिरियड्स म्हणजे काय हे माहीत नव्हतं की असं असतं, हे असं दर महिन्याला येणार आहे. ज्या दिवशी आले त्या दिवशी मला म्हणजे ते रात्रीच्या वेळी अचानक आले होते असं काहीतरी होतं ते, आणि मी मला वाटलं मी असं काय व्हायला लागले मला की मला काही प्रॉब्लेम झालाय का, आणि मी घाबरलेले. मग दुसऱ्या दिवशी मम्मीने सांगितली की ही पाळी आहे आणि दर महिन्याला ही अशीच येणार आणि दर महिन्याला आपण प्रिपेअर असलं पाहिजे. 3 एजच्या वयामध्ये हे थोडंफार मागे पुढे व्हायचं, कारण स्टार्टिंगलाच जी मेन्स्ट्रुअल सायकल असते आपली ती रेग्युलर होत नाही, 1.5 महिन्याने 3 महिन्याने येते, हे माझ्यासोबत सुद्धा व्हायचं. त्यामुळे टीनेज मुली ज्या आहेत ज्या मला बघतायत, तर ह्या गोष्टी तुम्ही आईशी बोलल्या तर पाहिजेत किंवा मैत्रिणीशी तरी बोलल्या पाहिजेत. आणि असं होत असेल तर जाडी पण वाढते, माझी पण वाढली होती, पिंपल्स पण येतात जे मला सुद्धा आले होते आणि भयानक होतं माझ्यासाठी, ते म्हणूनच माझे स्कार्स राहिले. आणि त्यावेळी मी गावात असल्यामुळे अशा गोष्टी मला माहित नव्हत्या की ह्या गोष्टी आपण केअर करायच्या असतात किंवा असं काही असतं. आणि आपल्याकडे कसं, हा मुलीचे MC आली, मेन्स्ट्रुअल सायकल स्टार्ट झाली की मग चला आता मुलगी वयात आली, मग त्याच्यानंतर पण मला, मी स्वतःला भाग्यवान समजते की मला कधीही पिरियड्स मध्ये असे त्रास कधी झाले नाही की मला राहावं लागले स्कूल सोडून, किंवा पोटात फार दुखतंय किंवा त्रास होतोय किंवा मला डोकं दुखतंय, पेन किलर घ्यावे लागले, असा मी कधीच दिवस नाही. जेव्हा मी 14 वयाच्या 15व्या वर्षी मला काहीतरी पिरियड्स आले असतील, तर 15 वर्षापासून आता 15 वर्ष, म्हणजे ह्या 15 वर्षामध्ये मला कधीही एखादीही पेन किलर घ्यावी लागली नाही.
त्यामुळे त्या नशिबवान बायकांमध्ये आम्ही आहे की ज्यांना पिरियडचा त्रास होत नाही. पण मी इथे एक गोष्ट सांगेन की ज्या स्त्रियांना पिरियड्सचा त्रास होतो तर त्यांनी खूप साऱ्या गोष्टी केल्या पाहिजेत. आता त्यावेळेपासून मी काय काळजी घेत आले ज्याच्यामुळे हे सगळं सुसाइड झालं, कारण कॉलेज असू दे स्कूल असू दे डान्स सुद्धा मी केलेला आहे जेव्हा माझे पिरियड्स होते तेव्हा, किंवा वरातीत सुद्धा नाचलेली आहे मी. ह्या सगळ्या गोष्टी केल्यात. माझ्या घरी कधी एवढं असं जास्त रिस्ट्रिक्शन नव्हते की पिरियड झाले की असं नाही करायचं तसं नाही करायचं. हा पण मी एक गोष्ट मानते की आपण मंदिरात का जाऊ नये, कारण मंदिरात नेहमी एनर्जी हाय असते. ते वातावरण जे असतं किंवा मंदिरामध्ये जी देवांची स्थापना केलेली असते ती सगळी जागा खूप हाय एनर्जीने भरलेली असते. जेव्हा आपण जातो तेव्हा ती आपण एनर्जी अनुभवतो, आणि जेव्हा आपल्याला मेन्स्ट्रुअल सायकल किंवा आपली पिरियड्स येतात तेव्हा आपली एनर्जी सुद्धा खूप हाय असते. आणि ह्या गोष्टी मी थोड्याशा वाचल्यात, त्यामुळे आपण त्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. जुन्या काळामध्ये असं होतं की मंदिरं ही गावाबाहेर होती आणि जास्त करून तो रस्ता असा घनदाट जंगलांचा असायचा. जेव्हा तिथं जायचे रक्ताचा वास घेऊन सुद्धा जंगली श्वापद जे असतील प्राणी जे असतील ते हल्ला करायचे, त्यामुळे तेव्हा त्यावेळी त्यामुळे टाळलं जात असायचं किंवा पाठवलं जात नसायचं. त्यानंतर ह्या 5 दिवसांमध्ये आपली जी बॉडी असते ते खूप वीक झालेली असते, खूप सारे इमोशनल प्रॉब्लेम्स आपल्यात सुरू होत असतात आणि खूप साऱ्या गोष्टी कधी आपल्याला रडू वाटतं हसू वाटतं खूप जणी नाही होतात. तर त्यावेळी सुद्धा तो रिलीफ तिला मिळावा, सगळ्या कामातून रिलीफ तिला मिळावा, त्यामुळे स्वयंपाकातून सुद्धा सुट्टी दिली जात होती. याचा अर्थ असा नाही की ती कुठेतरी अशुद्ध झाली किंवा हे काहीच नाही, हे त्या त्यावेळी केलेलं आहे. आणि नंतर नंतर खूप जण आपापल्या वैयक्तिक त्या दृष्टिकोनातून याच्या अर्थ नाही ती ही झाली त्यामुळे ती नाही शिवाशिव करायची, नाही नाही काहीच त्याच्यामध्ये नव्हतं. मी हे मानते म्हणून मी हे तुमच्याशी शेअर करते. माझ्या घरी तरी कधी असं केलं नाही की ह्याला हात लावू नको त्याला हात लावू नको, नॉर्मल असायचे, त्यामुळे मला हे जास्त इझी गेलं त्यावेळी. तर टीनेजमध्ये ज्या मुली असतील तर त्यांनी ही गोष्ट अगदी इझिली घ्या आणि जास्त कुठला बाऊ करून घेऊ नका की माझे पिरियड्स आलेत मला हे होणार ते होणार. तर रील्समध्ये वगैरे दिसतं की ते खूप सारे रील्स आपण बघतो ना ते पिरियड्स आले की हे अशी काळजी घेतात तशी काळजी घेतात. रील आणि रियलामध्ये फरक आहे, त्यामुळे त्या गोष्टी कधी जास्त डोक्यात घेऊ नका आणि नॉर्मल राहा. आपण स्ट्रॉंग पहिल्यापासूनच असतो त्यामुळे एवढं गोष्टी आपण झेलू शकतो, त्यामुळे ह्या गोष्टी कशा डोक्यात जास्त घेऊ नका. स्वतःलाच स्वतःला पॅम्पर करा, त्यावेळी कुणी आपल्याला पॅम्पर करेल याची अपेक्षा ठेवू नका. ओके, त्यानंतर ह्या पिरियड्सच्या दिवसामध्ये आपण कोणती काळजी घेतली पाहिजे, जी मी स्वतः घेते ज्यामुळे मला हे दिवस इझी जातात. तर मी स्वतःला खूप शांत ठेवण्याचा प्रयत्न करते जेवढं होईल तेवढं, कारण बाकी काही त्रास नसला तर मूड स्विंग्स हे होतातच माझे. आणि त्याच्यानंतर बऱ्यापैकी मी वेब सिरीजमध्ये ज्या वेब सिरीज जास्त हसवणाऱ्या असतील त्या बघते. घरीच जास्त करून म्हणजे बाहेर कुठला प्लॅन करत नाही. जरी जावं लागलं तरी मी बिंदास जाऊ शकते, पण थोडंफार ते आपल्या मूड स्विंग्सनुसार थोडंसं टेन्शन वगैरे ह्या गोष्टी असतात त्यामुळे टाळते. आणि जर क्रॅम्प रोल ऑन एक आहे माझ्याकडे जो मी रिसेंटली तुमच्याशी शेअर केला होता, थोडंसं जर क्रॅम्प वगैरे वाटलं किंवा ब्लोटिंग दुखलं वगैरे तर त्या जागी मी ते एक ऑइल आहे ते थोडंसं मसाज करते आपल्या पोटावरती ओटी पोटी, तर ते बऱ्यापैकी मला रिलीफ मिळतो. आणि पॅड्स जे आपण युज करतो तुम्ही कोणतेही युज करा, पण मला इथे मी जेव्हा वाचलं तेव्हा 90% बायका हे सेम पॅड जे दिवसा युज करतात तेच रात्री युज करतात. 70% बायकांना पॅड युज करताना डिस्कम्फर्ट जाणवतो आणि 50% बायका चुकीचे पॅड युज करतात. काही काही पॅड आपण युज केल्यानंतर आपल्याला रॅशेस उठतात आणि इव्हन पहिले 2-3 दिवस आपल्याला काय वाटत नाही, पण 4-5 दिवशी आपण स्पॉटिंग होते किंवा काहीतरी लिकेज होईल म्हणून आपण परत पॅड युज करतो तेव्हा आपल्याला असं घर्षण जाणवतं आणि आपल्याला इचिंग वगैरे जाणवतं. तर त्यामुळे राईट पॅड युज करणं खूप गरजेचं आहे. आणि जे मी युज करते तेही मी तुम्हाला इथे सांगेन. एव्हरटीनचे रिलॅक्स नाईट पॅड मी रात्रीच्या वेळी युज करते की ज्याच्यामुळे एक्स्ट्रा लिकेज आपलं होतं, म्हणजे आपण झोपताना कसेही झोपतो तर ते स्टेन लागू नये किंवा आपले ड्रेस पण खराब होऊ नये आणि आपल्याला फ्री वाटावं कम्फर्टेबल फील व्हावं म्हणून मी हे पॅड युज करते. हे एव्हरटीनचे रिलॅक्स नाईट पॅड्स आहेत जे की ना सॉफ्ट आणि ड्राय शीट पासून बनलेले आहेत. कम्फर्ट आणि ड्रायनेस दोन्ही मिळतं, फुल कव्हरेज आपल्याला तर मिळतंच, त्यासोबत लीक प्रूफ प्रोटेक्शन सुद्धा मिळतं. आपल्याला असं अजिबात वाटत नाही की आपण काहीतरी वापरलेलं आहे. त्यासोबतच आपल्याला मेन्स्ट्रुअल क्रॅम्प रोल ऑन सुद्धा मिळतो. एव्हरटीनने इथे लक्षात घेतलेलं आहे की 80% स्त्रियांना मेन्स्ट्रुअल क्रॅम्प होतात, तर त्यासाठी हे फ्रीमध्ये आहे. आणि हे जे पॅड्स आहेत तर ते ब्लिचिंग फ्री आहेत, डाईज नाही, क्लोरीन वापरले नाही, केमिकल फ्री आणि स्किन फ्रेंडली आहेत. इरिटेशन आणि ॲलर्जी तर अजिबात होत नाही. तुम्ही बघताय अगदी स्किन थिन आहेत, त्यामुळे नो स्ट्रेन नो पेन तुम्ही रात्रीच्या वेळी हे नाईट पॅड वापरूच शकता. याचे जे डिटेल्स आहेत ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेले आहेत, तुम्ही चेकआउट करायला विसरू नका. पॅड्स आत्ता आलेले आहेत, पण त्यावेळी बायका लिटरली कॉटन कपडे जे वापरायचे त्या मी विचार करते की आपल्याला एवढा हेवी फ्लो होतो
आणि कधी कधी पॅड्सने सुद्धा तो कंट्रोल होत नाही कधी कधी, की त्यामुळे आपल्याला दर 3-4 तासाला आपण चेंज तर केलेच पाहिजे, आपण चेंज करत राहतो. त्यावेळी बायका कशा करत असतील की जसं शेतामध्ये जायच्या, दिवसभर शेतीची कामं, घरातली कामं, त्यात साडी पूर्ण, त्यात खूप साऱ्या गोष्टी तेव्हा नव्हत्याच इंट्रोड्यूस, जसं खूप सारे इनरवेअर किंवा कम्फर्टेबल इनरवेअर. मी विचारच करते की त्यावेळेच्या बायका खरंच हॅट्स ऑफ की ह्या सगळ्या गोष्टींना त्यांनी फेस केल्या आणि तरी सुद्धा त्या अगदी तंदुरुस्त राहिल्यात. नाही तर आता आपण थोडस काय झालं की आडवे पडून जातो. त्यामुळे कॉटन जरी कोणी अजून कपडा वापरत असेल तर प्लीज कपडा अजिबात वापरू नका, कारण तुम्ही जरी तो तुम्हाला सेफ वाटत असेल तरी क्लीन करून त्या व्यवस्थित डेटॉल मध्ये स्वच्छ करून तो वापरणं आणि त्या सगळ्या गोष्टी परत रिपीट करणं, जर त्याच्यामध्ये फंगस पकडला तर आपल्याला खूप सारे हेल्थ प्रॉब्लेम्स ते होऊ शकतात. त्यामुळे चांगल्या नाईट पॅड्स मध्ये इन्व्हेस्ट करणं खूप गरजेचं आहे आणि तुम्हाला सूट होत आहे त्या नाईट पॅड्स मध्ये इन्व्हेस्ट करणं तर अतिशय गरजेचं आहे. ओके, ह्या सगळ्या गोष्टी मला शेअर करायच्या होत्या आणि इंट्रोड्यूस तर मी केलेलंच आहे की नाईटच्या वेळी आपण कोणते पॅड्स वापरू शकतो. चला आजचा व्हिडिओ जो आहे तो इथेच संपतो, परत एक छानसा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासाठी हजर राहील. बाय बाय.